Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. तुम्ही ज्यांना आम्ही एक जातो आणि तुम्ही पेडणेकर नितूर घालताले आमच्या असेंब्लीत घालताले त्यांना हे गोष्टीचं निर्वाळ आम्ही करतो. प्रत्येक शेतकऱ्याक आम्ही नुकसान जावपाक दिवचो ना आणि हे शक्य असा हे दाखवून देऊया आम्ही. आता तुम्ही म्हणताले दाखवपाक कितली वर्सां लागतली, ह्या रोखड्या जाताले, हेका वेळ लागना. हे गोष्टी मागान आणि कसं करप आमकां देवाच्या दयेन आमकां नॉलेज दिला. पेडणेकराक कितले हुशार आसता. जर पेडणेकर 20 वर्ष असताना अशी गोष्ट केन्नाशीच झाली असते. सो पेडणेकर कॅपेबल आणि आम्ही जर सगळे एक झालेलं शक्य असत. तो शेतीची जे तुमका नुकसान खूप जाता येऊन रेडे हे बी गवे रेडे ह्याचा लॉसेस आमकां मिनिमाइज करपाक खूप शक्य असा. हे शक्य आम्ही नक्कीच थोड्या दिवसांनी तुम्ही गेले मिटिंग सांगपाचो प्रयत्न करतलो. पण ह्याच्यासाठी आपलं अस्तित्व आहे. पेडणेकरांचं अस्तित्व म्हणजे विधानसभेत असा.